मी अंतरा. स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक स्ट्रीट स्टाईल फूड रेसिपी. तर ती काय असेल तर ती म्हणजे चीज चिली टोस्ट सँडविच. आजकालच्या मुलांना चीज म्हटलं की खूपच आवडतं. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही टिफिनसाठी सुद्धा खूप छान आहे. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम मस्त आहे. तर चला मग आपण साहित्य बघूया. 4 ब्रेडच्या स्लाइस, एक मध्यम कांदा बारीक चिरलेला, एक सिमला मिरची बारीक चिरलेली. इथे मी चीज ग्रॅन्युअल्स घेतलेत, हे मार्केटमध्ये मिळतात. अर्धी जुडी कोथिंबीर, एक मोठी वाटी कोथिंबीर, एक मोठी वाटी पुदिना, 1 टेबलस्पून लिंबाचा रस, 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 1 टीस्पून धने जिरे पावडर, 1/4 कप डाळं, 1 टेबलस्पून साखर, 1 टीस्पून मिक्स हर्ब्स, 1 टीस्पून चिली फ्लेक्स, एक छोटी वाटी पार्मेसन चीज किसून घेतलेलं, बटर 2 ते 3 टेबलस्पून आणि मीठ चवीनुसार. आपण प्रथम इथे स्टफिंग करून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये सिमला मिरची, कांदा, हे चीज ग्रॅन्युअल्स, किसलेलं चीज, मिक्स हर्ब, चिली फ्लेक्स आणि मीठ. आता आपण हे स्टफिंग चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आपलं हे स्टफिंग झालेलं आहे. आता आपण चटणीची तयारी करायला घेऊया. आता आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये पुदिना स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कोथिंबीर, मिरच्या, साखर, आलं, लिंबाचा रस, डाळ आणि धने जिरे पावडर. हे आता सगळं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. आपण चटणी तयार करून घेऊया. हे बघा, आपली चटणी आता इथे वाटून झालेली आहे. आता आपण सँडविच बनवायला घेऊया. चला, आपण आता इथे ब्रेडच्या 2 स्लाइस घेणार आहोत. हे बघा, आता आपण बटर लावायचं आहे. इथे मी ब्रेडच्या कडा काढलेल्या आहेत. तुम्हाला जर काढायच्या नसतील तर तुम्ही नाही काढल्यात तरी चालेल. हे बघा, असं सगळ्या बाजूनी बटर लावायचं आहे. हे बघा, आपलं बटर चांगलं लावून झालेलं आहे. पण इथे स्लाइस ठेवायचे. आता आपण जी चटणी तयार केली आहे ती घालायची. इथे चटणी घालून झालेली आहे. आता आपण इथे जे मिश्रण तयार केलं होतं, जे स्टफिंग तयार केलं होतं ते आता आपण इथे घालणार आहोत. हे बघा, हे घालून झालेलं आहे. आता आपण ही स्लाइस जी आहे ती आपण ह्याच्यावर ठेवणार आहोत आणि असं प्रेस करणार आहोत, म्हणजे हे चिटकेल. आता आपलं हे तयार झालेलं आहे. असंच मी दुसरं तयार करते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आपले 2 सँडविच तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला बटर लावून घेऊया वरच्या बाजूनी. हे बघा, असं दुसऱ्याही साईडला लावून घ्यायचं आहे. दुसऱ्याही ब्रेडला लावून घेते आणि खालच्या बाजूला आपण आता तव्यावर जेव्हा टाकणार आहोत तेव्हा खालच्या बाजूला आपण बटर लावूया. तर चला, आता आपण हे टोस्ट करूया. मी इथे तव्यावर टोस्ट करते.
आता आपला तवा तापलेला आहे. आता आपण एक सँडविच घेणार आहोत. हे बघा, जे बटर लावलं आहे ती बाजू आपण खाली टाकणार आहोत. आणि याच्या वरच्या बाजूने आपण असं बटर लावून घ्यायचं आहे. आता इथे मी तव्यावर टोस्ट केलं आहे. जर तुमच्याकडे टोस्टर असेल तर तुम्ही टोस्टरमध्ये सुद्धा टोस्ट केलं तरी चालेल. ह्याच्यावर ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. हे बघा, आपलं ब्राऊन झालेलं आहे. आता दुसरी बाजू भाजून घेऊया. जरा ही बाजू परत थोडी भाजून घेते, अजून जरा कडक करून घेते. आपलं हे झालेलं आहे. हे बघा, बघू शकता. हे बघा, छान आपलं ब्राऊन भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आपलं प्लेटिंग करून छान झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला मला विसरू नका. त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर डिश तुमची, डिश आमची. नमस्कार.